हरे कृष्ण। अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावनिशिले ते वेणुगोपाल चरणारविंदाक अनंतानंत प्रणाम अर्पण कोर्नु श्रीला प्रोपादाल पूरा पूर्वाचार्यंगले मिगल गुरु महाराजले सकल वैष्णव वृंदांगले ऐल पूरा सद्भक्तांगले आशीर्वाद अनि अनुमति तुंगलेगे प्रार्थना कोर्नु आम्ही आयचे दिवसू चिकेची दावाल विषय भागवता विषय आणि दावाल नवविध भक्ती विषय चर्चे करू का श्रवण करू प्रयत्न करूया। नवविध भक्ती म्हणाला 9 processes of devotional service म्हणून म्हणाला श्री प्रभुपादान। नवविध भक्तीचे कसं असं तुम्ही पुरा श्रवणा विषय कीर्तना विषय स्मरणा विषय पुरा ऐकलेला असं आजी पादसेवना विषय आम्ही श्रवण करतात। त्यामुळे श्रवण कीर्तन दवाल दिव्य गुणाविषय तगल महात्म्य विषय आम्ही श्रवण केल्यानंतर त्याच्या विषयी विंगडा सांगून दिवची रूपारी जेव्हा तगल हरिनाम तगल दिव्य नाम त्या कीर्तन करचे मुखांतर श्रवण आणि कीर्तन केल्यानंतर तगल दिव्य लीला तगल धाम तगल भक्तांगल कथानक तगल विंगड विंगड सद्ग्रंथ देवचं वर्णन तगल महात्म्य पूर स्मरण कोरणं त्याच्याविषयी मनन कोरणं तरी तदनंतर प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन ह्याची पुरे कसं आम्ही श्रवण केला कसं कीर्तन केला त्याच्याविषयी विंगडा सांगून दिला अथवा दवा नाम आम्ही उच्चारण केला शिची कसं स्मरण केला त्याचे प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन कसं प्रभुपाद म्हणताची पादसेवन दवाला श्रीचरणाचे सेवन आम्ही करताना दवाला अर्चा विग्रह रूपार जवो केंची विंगड विंगड रूप असं प्रभुपाद भावार्थ बरेताची वाचताची ಸ್ವಲ್ಪ वेळानं केंची वाचताना कसं पुरा दवाल विंगड विंगड रूप असं त्या पूर सेवे करची मुखांतर या श्रवण कसं केलं मी कीर्तन कसं केलं मनन कसं केलं त्या पुरा आम्ही बदल जाऊन उपयोग हाडताच बदल जाऊन प्रॅक्टिकल जाऊन त्याचे इम्प्लिमेंटेशन करताच। त्यामुळे दवाल श्रवण कोरका खंडित दवाल श्रवण नसलेल्या आमका तगल महात्मी कळनाशी आमका दवाल भक्तिपथांतो आसक्ती आहे ना मुखार मुखार जायना कीर्तन जप करनाशी दवाल विषय विंगड सांगून दिनाशी आमका भक्ति ही परेशानुभवो विरक्ति ही अन्यत्र चेष त्रिक एक कालः प्रपद्यमानस्य यथाश्रुतस्य हो तुष्टिः पुष्टिः क्षुदपायोनुघासम किष्कलता आम्ही दवाल भक्तींतू या नवविध भक्तींतू प्रगती करता सकेनाची हाउ आर वी मेकिंग एडवांसमेंट और नॉट किष्कलतम का म्हणजे सांगतम श्लोको भक्ति ही परेशानुभवो विरक्ति 11 स्कंद युक्त श्लोक यो 11 स्कंदाचे दोन्ही अध्यायाचे 42 श्लोक प्रभुपादी भावार्थांत श्लोकाचे रेफरन्स दिताच। भक्ति ही परेशानुभवो विरक्ति ही 3 विषय किशी उदाहरण दिताची अन्यत्र चेष त्रिक एक कालः तिन्ही एक समयार जाता किशी एक मनुष्यानं जेवण केलं एक मनुष्यानं जेवण केलं कसं पुढे जाता 3 वस्तू उठवू जतके कसं एक तुष्टी ही जिब्बेक जवळ मनाक जवळ संतुष्टी मिळता खातर मस्त काळचं कोण एक वस्तू खाऊच्या आश झाली म्हणजे जरी त्या आश जाऊन मिळले त्या आश जाऊन त्या वस्तू खेळल्यानंतर खाताना त्या वस्ताच्या आशी एक पण ताक शमन झाल्या तुष्टी ही तुष्टी मिळला तशी पुष्टी ही शक्ती खत्ता खत्ता प्रति एक आम्ही खाऊची ग्रास आणतो आमच्या शरीराक पुष्टी मिळता शक्ती मिळता तुष्टी ही पुष्टी ही क्षुदपायोनुघासम भूक जशी अनेक असल्या भूक खत्ता खत्ता दिशेची भूक उणी जात रहता खत्तानं शक्ती मिळची की खाऊन शक्ती मिळेल झाल्या आणि भूक ओछ खत्ता म्हणून विंगड खाऊ का म्हणून
आशे वच्च खत्ता म्हणून विंगड खावका म्हणून तान खत्तानाची तिन्ही ओटूत अन्यत्र चैष त्रिक एक कालः एक समय अंतु तिन्ही ओटूटू जत्ता तिशीची प्रपद्यमानस्य यथाश्नतस्युः कौन प्रपद्यमान जावनस कौन दवाल चरणार विंदाक शरण जावनस कौन ये नवविध भक्तीचे प्रोसेसाचे आश्रय घेऊनस तान कसं जाता भक्ती तांगल वाढता वाढता दिस 3 वर्ष जातस की म्हणून पळो का पळेलरी आमका प्रूफ खत्तान किशी पॉट भरतस की म्हणून पळो का जिब्बे रुच मिळतस की म्हणून पळो का शरीराक शक्ती मिळतस की म्हणून पळो का तिन्ही जातस म्हणजे खाऊचे आहार आम्ही समजता म्हणून अर्थ मस्त वेळ झाले खाऊचे पॉट भरणं म्हणजे कसकी समना मग झालं अशी खत्ताची जिब्बे रुची लागना पॉट भरता जर चावे भारी चुकी तिशीची तिन्ही ओटू जाव का एक सोड एक जाय ना तिशीची भक्ती ही नवविध भक्ती प्रगती करताना भक्ती एका म्हणजे भक्ती वृद्धी वचका दवाल वेरे अनुराग दवाल वेरे भक्ती दवाल वेरे आसक्ती दवाल काणे अनेने ऐकू का म्हणता एक भाव या पूरा वचका भक्ती ही परेशानुभव दवाल वेरे शिलता अनुराग परेश अनुभव दवाल वेरी एक्सपीरियंस परेश दवाले डिवाइन एक्सपीरियंस जत्तस का ज्ञान अर्जुन मुखांतर डिवाइन एक्सपीरियंस जो परेश अनुभव विरक्ति ही इच्छी त्याग किसी तुष्टि पॉट भरता ना शुद्ध पाय तो एक पॉट भरता पॉट भरचे म्हणा कसं आमका ज्ञान वी फील आमगे कंटेंटमेंट येतं ज्ञान आमका भरता पॉट कशी भरता दिशी आमगे ज्ञान भरता भक्ती प्रगती केली दिशीच भक्ती करता तपास ज्ञानाक विंगड प्रयत्न करका मुन्ना आणि एक तुष्टी ही कशी जिब्बे रुची ओगुरू तर आशी उणी जाता तिशी मेटीरियल वस्ता का विंगड वस्ता आशी उणी जाता सुरेश आमका ऐकता ना त्या खाऊची सोडका या खाऊची सोडका इशी कोरका तिशी कोरका म्हणता ना ऐकता कष्ट दिसू पुरं भक्तींतू प्रगती जलतिशीची सुलभीरता सोण वत्ता श्री प्रभुपादन पाश्चात्य देशांतू हॉटेल केलेलं असतं विंगड रेस्टॉरंट कोरनु तेही प्रभुपादन असताना दिव्य प्रसाद मात्र म्हणचाईल जनाक दवाक शुद्धार कोरनु टोसन पियावन नतीला दवाक भोग वर्त योग्य वस्तु मात्र रंदप कोरनु दवाक भोग कोरनु नैवेद्य कोरनु मगिरित प्रसाद होटलांत वितरण करचे होटला नाव कसं दवरले प्रभुपादन द हायर टेस्ट उच्चतम जावण्यातील रुची केंच प्रभुपाद उदाहरण दिताच केंची रीतीरी एक म्हणता एक चरडाक गुलाब जामुन रुची मिळाली ताक मगिरता अंगडी मिळचे 50 पैसे टॉफी 8 आणे टॉफी वेर तक रुची असना तर रुची जितले का वत्ता इतक हायर टेस्ट मिळतक जशी ही परेशान अनुभव ज्ञान तक मिळताना विरक्ती येता नॅचरल जाऊन विरक्ती येता कसं पुरा नक्क दिसता पूरा सोण वसता तितले का सोण वत्ता भक्ती परेशान अनुभव विरक्तीचा सोण अनेक तुष्टी एक पॉट भरले ज्ञान येल्या एक तुष्टी मेटीरियल वस्ता वेरी लौकिक वस्ता वेरी आम्हाला रुची उणी जत्ता गेला अनेक खत्ताना पुष्टी शक्ती मिळता विंगडाक प्रचार करूक शक्ती मिळता विंगडाक सांगून दिवच्या शक्ती मिळता प्रचार करूक विंगडाक ज्ञानोदय करूक विंगडाक चांग विषय कळल सांगून दिवची तसं शक्ती आमकां मिळताना आम्ही नवविधा भक्तींतू प्रगती मिळते समका आपण आम्ही अर्थ करून घेऊ का त्या प्रगती मिळते म्हणजे मिळका म्हणजे त्याचे प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन या पादसेवनातून सूर जाव का श्रवण केलं मी कीर्तन केलं आणि स्मरण केलं मनन केलं शिकील पुरे सांगील पुरे निधिध्यासन केलं तदनंतर कसं जाव का पादसेवनम आम्ही अर्चा विग्रहाक दवाल पादसेवन दवाक सेवे करूक आम्ही प्रारंभ करणे म्हणजे जरी आमकां ताजे नवविध भक्तींतू देवा भक्तींत आमकां प्रगती मेळना इतक म्हळ्यार दवाल पाद प्रत्येक इथं सेवनम म्हणून सांगनी इथं पाद सेवनम म्हणून सांगला तर म्हळ्यार दवाल चरणार विंदाक भारी
प्रामुख्यते दिल्ला वैशिष्ट्य दिल्ला समज शास्त्रांत दवाल चरण मळले भारी एक विशेष आमगेल दवाल मुंडे आमगेल संस्कृति इंतु अम्मी मलगडल पाय दोर्च संतांगल पाय दोर्च पुरे कदनाय पळेताच कोणी संत घरायला कसं म्हणताची भारी धन्य जल्ला मी तुमगल चरण कमल आमगल घरा पडला इथे सगळे संत येईल दिसनिवे इथे चरणाविषयी मात्र सांगितलं चरण कमल संतांगेल दवाल गय्येल तीर्थानी तत्पदेशुचा म्हणला गय्येल गाय कೈ पायद बर्तकी त्या पाया ಹೆಜ್ಜೆ ಗುರುತು पाया गुरुತು खे बेस्ता त्याच्या भितर रापची उद्दा मगरी सगळे तीर्थस्थान जाता तशी प्रत्येकाच्या चरणाक प्रामुख्य दिल्लं संतांकडे घरा आयल्यार अर्घ्य पाद्य दिवचे जर कोणी पुढे काला अंतू अतिथी जावो श्रेष्ठ व्यक्ती जावो तांणी घरा आयल्यारी तांगेल पाय धुवचे संन्यासीन आमगेल देवस्थान आयल्यार आमगेल घरा आयल्यारी गुरून आयल्यार तांगेल पाय धुवचे दवा जाल्यारी दर्शन करताना आमी देवाक साष्टांग प्रणाम करताच साष्टांग प्रणाम म्हणजे अष्ट अंग 8 अंग घेऊन प्रणाम केला मात्र त्या साष्टांग जाता पूरदक्क आमगेले दिंबे ಕೊಂಪುರು ದಿಂಬೆ ಆಮೇಲೆ ವಕ್ಷಸ್ಥಳ ಮಗಿರಿ ಮತ್ತೆ ಪೂರ 8 अंग लक्क मनस तंतु एक सल दोन्ही दृष्टेनी वचसा दवाक स्तुती कोरका दवाक ने खाली नमस्कार करू द्यायचे कसले पण एक श्लोक दवाक स्तुती कोरका चीच नटले तुमगे प्रणाम देव स्वीकार करना खाली आडपण मी उठेलेरी त्या प्रणाम संपूर्ण प्रणाम जायना साष्टांग प्रणाम जावका म्हणजे साष्टांग आडपोणु तोंडान दवा स्तुती कोरनु मत्ते उबारनु त्या दोळेन दवाल श्री विग्रहाचे दर्शन कोरका श्री विग्रह दर्शन किश कोरका दवाल तोंड पडत नाही सुरेरी श्रीमुख पडत नाही सुरेर पडोका जल्ल तगले चरणारविंद तुकुन हुगूರು तगले कटी ऊरू कूर्टे पळयता मगिरी श्रीमुखाते मस्का कसं दिव्य मंत्र यज्ञ करताना गायत्री करताना आम्ही न्यास करतो जरी अंगन्यास करताना पाया चुकून सुरू करचे पायु पादुभ्यां नमः तर्जनीभ्य पुरा कोरनु मगिरी पाया चुकून वेर वच्चे सल दवा आरती करते दिशीची पय्याक षोडशोपचार पूजेला करी दवा पय्याक 4 पंथ आरती उदराक आरती तोंड आरती दिशी कोरन मगिर सगळे श्री दवाल श्री विग्रहाक आरती करचे सल म्हणजे दवाल पय्या मुखांतर पाद सेवनम आणि भक्तींत प्रगती कोरका अर्चना वंदना दास्य कोरका म्हणजे त्या पाय दवाल गट्टी दोरका दवाल पाय दोरका गट्टी दोरका जल्ली तक म्हणाली आम्ही मात्र नाही या सृष्टींतू सकल जीवराशी दवाल चरण कमलाचे आश्रय घेऊचा प्रयत्न करता दೊಡ್ಡ योगींद्र मुनींद्र संत संन्यासी तो साधक देवते अप्सर गंधर्व किन्नर चारण किंपुरुष महान देवते जाऊन शिले इंद्र चंद्र अग्नि वरुण ब्रह्म आणि शिव समेत दवाल चरणा कमले आश्रय बयसून मगिरी तंतंगल काम करता की आता मुरलीधर चरण प्रभून हरिनाम संकीर्तने यज्ञाविषयी सांगले इतक नाम संकीर्तने म्हणाले या कलियुग अंतू या यज्ञ द प्रोसेस फॉर द एज ऑफ कली कृते ध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मकैः द्वापरे परिचर्यायां कलौ तद् हरि कीर्तनात् बिंगड युगांतु किसी कृतयुगांतु त्रेतायुगांतु विंगड ध्यान यज्ञ अर्चना विंगड रीति शिल्की कलियुगांतु त्या हरिनाम संकीर्तन एक वाट आणि ऍडजस्टमेंट म्हणून नाही आमका त्यापुर करू जायना म्हणून हरिनाम संकीर्तन करची नाही यत्फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलम लभते सम्यक कलौ तद् हरि कीर्तनात् त्या कालांतु विंगड संतांक साधकांक तपस्य व्रताचरणे योगु समाधि पर कोर्न केंच सुकृति मानला शिल्की त्या आमका सुलभेरी हरि कीर्तने कोर्न कलियुगात मिळते
शिल्लकुनु कलियुगांतु यज्ञानां जप यज्ञोस्मि धनचध्यायाच्या 25 श्लोकान दवान सांगितलं साक्षात देव जप यज्ञ म्हणारी त्याच भागवतांतु नवयोगेंद्र सांगतात कृष्णवर्णम तुषा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम तो काळे भन्नाच नाही म्हणजे तरी कृष्णूची कृष्णवर्णम तुषा कृष्णम स अंग उप अंग अस्त्र पार्षदम ता अंग तक उप अंग पार्षद पुरगेवनु अंग अवतरी जावने ता कलियुगांतु यज्ञैः संकीर्तन प्रायैर यजन्ति ह सुमेधसा कौन ये कलियुगांतु ना हरिनाम संकीर्तन यज्ञ कोरनु तंगले साधने करता की हरिनाम संकीर्तन से यज्ञ कोरन दवा पावन गीता की सुलभेर दवा पावता की तन्नी सुमेधसा बद जावनु बुद्धिवंत व्यक्ती तन्नी बुद्धिवान मनुष्य इकरा स्कंदाचे पंचाध्यायांचे 32 श्लोक 11.5.32 त्याचे नेक्स्ट श्लोक सांगताची नवयोगेंद्र कसं सांगताची या चैतन्य महाप्रभू प्रभूले दवाले चरण कमलाचे की आश्रय घेऊ का म्हणून सांगताच ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपादपवादिपोतं वंदे महापुरुषते चरणारविंदम किसी कोणाला चरण आश्रय घेऊ का ध्येयं सदा परिभवग्नम अभीष्टदोहम दवाला कितना ध्यान करो कमी कसं श्लोक या वंदे महापुरुषते चरणारविंदम केवळ दवाला चरणारविंदाचे श्लोक दवाला चरण कमलाचे भक्तांगले दवाला पर चरणाक मस्त प्रामुख्य दिलेलं दवाला चरणारविंदाक मात्र नमस्कार करून नवयोगेंद्र एक प्रार्थना करत सच ताका होगळफित सच दवाला चरणारविंदाचे महात्म्य सांगत सच कसले कसं कोरका कया ध्येयं सदा केदनाई अम्मी कसं कोरका ध्यान कोरका मेडिटेट कोरका कच्चे वेरी दवाल चरणारविंदा वेरी दवाले दवाले चरणारविंदा वेरी नित्य ध्यान कोरका ध्येयं सदा कितने नाम नामकारी बहुधा यज सर्वशक्ति तत्रार्पिता नियमित स्मरणेन कालः एतादृशी तव कृपा भगवन् ममापि दुर्दैवमीदृशमिहा जनिनानुरागः हे कृष्ण चैतन्य महाप्रभु शिक्षाष्टका 2 श्लोका बरेताची दवा तुका अनंतानंत नामस आणि या नाम घेवचक कसले काल देश पात्राच नियम ना जलरी मग तुका नाम घेवची आसक्ती अनमुदवा कितले दौर्भाग्य मिगल म्हणून चैतन्य महाप्रभू म्हणतात तशी ध्येयं सदा कितने ध्यान कोरका कृष्ण म्हणला प्रभुपाद म्हणताची टाइम रिस्ट्रिक्शन ना प्लेस रिस्ट्रिक्शन ना जागे रिस्ट्रिक्शन ना समयाचे कसली विधि निषेधना किसी कोरका केदन कोरका म्हणून नित्य दवाले ध्यान कोरका दवाले नामस्मरण कोरका केदन केदन साध्य असं तुम्ही इस्कॉनाचे एक मस्तेना पोळण असताले हे जो बाहेर ट्रेन वताना एक बसर वताना हत्तर जपमाळ घेऊन त्यांनी जप करता असतात हे जो तांका मार्केट आवश्यक म्हणजे यारी आता जपमाळ घेऊन जप करतात नित्य कोरका जल्ले 16 राउंड्स 16 माल कसं असं तर सकाळी त्यांनी करताची प्लस एक्स्ट्रा नुसतं सुखनज दबाला ध्येयं सदा नामस्मरण नित्य चलताच का म्हणून उद्देश आणतो केदनाई दवाला नाम जप करत असतात या आता कोणी पुरासन तेशीची सनत कुमार
सनक सनत कुमार चार सनत कुमार दवा लीलावतार त्यांनी केद नाही तकड़े बत्ताने कसं करचे हरिशरणम हरिशरणम पंचाक्षरी मंत्र कितना आहे तकड़े बत्ताने हरिशरणम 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 नारदाना नारायण नारायण म्हणतच छे किदने नारायण अभ्यास मी ऑर्डन घेऊ का अमगल जयपताक समय महाराज तुम पडत असले गौरांगा गौरांगा किदने गौरांगा गौरांगा म्हणतच त्यांनी तशी किदनेचा अभ्यास घेऊ का अमगल आम्ही सांग असताना घरात अमगल एक स्वामीजी असले तंजावरात कोण गुरुदासानंद स्वामीजी मग आम्ही इस्कॉन येऊचे के पुढे म्हणजे कितना घरांतून अपचे म्हणजे कूड घरांत कितना एक संताक म्हणून एक कूड कोरंदवरला असेल अज्जान ते पुरा संत स्वामीजी पुरा येऊन तेही रपचे त्यांनी किदने तकड्याकडे बघताना हरी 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 म्हणतच तोंडात दुखून आम्ही तकडे कुडाकडे चमकल्याने त्यांना वागतवसाची पुराशी कसले ग्रंथ खाऊच्या येताना तकडे बघताना हरी हरी म्हणत सुचे तुम्ही उत्तर काशी तकडे पुढे गेल्यारी गेल्या पुराभ्यास असतात गंगोत्री यमुनोत्री पुरे आणि पूर उरलेल्यानंतर एंडाक राम म्हणतात आपको रोटी चाहिए राम चावल देंगे राम खा जाना आपको राम पुरे झाल्यानंतर राम तिथले पुढे दवाल नाव तोंडा नेऊ का एकदम नश्वर जाऊन भारी ऊन अमगल शरीराचे अजे म्हणजे मी सकाळी उठे कोण जण मिळतात गुड मॉर्निंग हॅलो हाय मुंचे बदला का दवाल तोंडाने फोन आर जावो सकाळी मेळतान जावो रात्री निलतान जावो हरे कृष्णा पुढे काळाच्यानंतू आमगेल्या मारवाडी समाज पुढे जरा कळता राजस्थानांतू एक एक गाव तंगल्या तंतंगल कुली व्यवस्थाची पुरा विष्णू तत्वाची तंगले नाव घेऊ त्यांनी एक गाव तुम्ही गेल्यारी जय गोमाता म्हणताची आमगेल्या मस्त मारवाडी इंगल अंगड झाला कोडेला आमचं एक तंगल संसन्न कम्युनिटी असतं तंगल जाते मारवाडी इंगल भितरी एकल्या जय गोमाता म्हणताची मेळताना एकले मेळताना ओम नमो नारायण म्हणचे एकले म्हणतात जय श्री कृष्ण म्हणचे एक कम्युनिटी त्यांनी एक कम्युनिटी मिळताना राम राम म्हणचे एकले म्हणताना ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणचे आमकां आश्चर्य पडताना आजी काही तांकां अभ्यास दवाल नाव घेऊन म्हणचे तांगल्या एक जाती त्यांनी तशी तर फोन वचूनच दवाल नाव ध्येयम सदा परिभवग्नम अभीष्टदोहम नित्य दवाल नाव येऊ कथोंडा तुकून नित्य मात्र आमका बदलची लास्ट शरीर त्या करताना सुलभीरी अंते नारायण स्मृती लास्ट डबल नाम तोंडा येता अंड म्हणतात ते भारी कष्टात जाऊन मी प्रॅक्टिस करणे अभ्यास करणे म्हणजे जरी भारी कष्ट सनत कुमारान केल्या वेळी हरिशरणम हरिशरणम नाही म्हणून त्यांनी तसे म्हणाले देखून त्यांनी आजी काही कितली अनादि काळात कुणू त्यांनी पुरा जनाले की मलगड आहे जाजेर पडोचे का 5 वर्षाचे कौमार चरडू शास्त्राचे इथे का हरिशरणम एवं ही नित्यम येषां मुखे वचः तत्र काल समाधिष्टा जरा आयुष्मान न बाधते नित्य हरिशरणम हरिशरणम म्हणजे देखून तंका जरा मंतारपण तंका एजिंग अँटी एजिंग तंका तने मंतार जायनाची होड जायनाची आम्ही इतली पुरा कॉस्मेटिक्स मेकअप खर्चिताची यंग दिसका म्हणून सांगून कोणाके यंग दिसका म्हणजे जरी नित्य हरिशरणम हरिशरणम नित्य मी दवाल नाम हरे कृष्ण महामंत्र नित्यम तोंडा येते असल्यारी आमका प्राइज आहे ना मंतार जायनाची या पुणे पण मस्तेन म्हणून सुरू करता हरिशरणम नित्य म्हणारी खंडित दवाल प्रीति का दवाल कृपे कमी पात्र जाऊन आमका वग्गी भक्ती प्रगती मिळता आणि दवाल नाव नित्य ध्येयम सदा परिभवग्नम अभीष्टदोहम यद्नाई दवाल नामस्मरण करून वाईट गुण कसा समजेलंतो त्यापुढे सुलभ नमक वेळ येऊ जाता इथे का त्या तीर्थास्पदम दवाल चरण कमल तीर्थाक तीर्थम कुर्वन्ति तीर्थानि दवाल चरण कमल के पड़ता त्या तीर्थ दत्ता किसी अहल्या का विश्वामित्र रामचंद्र ओर्नु मिथिले वर्तान पूरा ताटकी का मारीचा का सुबाहु का पूरा मारंजल नंतर आणि आमगे काम जल आम्ही अयोध्ये का वापस वचका म्हणताना अनेक होड काम असे या तुमका सांगून काही वर्ता
मिथिले वर्ता सीता स्वयंवर करूक वाटेरी एक आश्रम पुण्य आश्रम ते कोणीना एक पत्तर मात्र सहोड तजवेरी रामचंद्रान साक्षात देव मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रान तजवेर पायदवर्तान दबाल चरण धूळी तजवेर पोणू ಕೂಡಲೇ ಪತ್ತೋರಶಿಲೆ ಅಹಲ್ಯ ದತ್ತ तसल तीर्थास्पद दवाल चरण कमल कसं असतं तर तीर्थ साक्षात तीर्थ चल देखो नो तसल पाद सेवन तसल चरण कमलाचे सेवन आम्ही कोरका तसल चरण कमल सेवन आम्ही केल्लरी आमका भक्ती इंतू प्रगती जाऊचक त्या प्रॅक्टिकल वाट प्रॅक्टिकली आमका भक्ती इंतू प्रगती मळका मुंजरी कसं कोरका आम्ही तसल चरण कमलाचे आम्ही सेवे कोरका कृष्णा चरण कमल दिशीची नाही या चैतन्य महाप्रभूला चरण विषयारंग वर्णन करत सची दिशी रामाल विषय तुमका सांगला हवा कृष्णा चरण अरविंदे दिशीची कृष्णा चरण कालियाल वेर पडल नंतर काली अकिशी संपूर्ण जाऊन बदलावणे जाता तगल कालियाल बायला नागपत्नी तन्नीची दवाल प्रार्थना करो असं कस्यानुभावोस्य न देव विद्महे तवांग्रि रेणु स्पर्शाधिकारकः हे कृष्णा किसी या कालियाक तुगल चरणार विंदाचे स्पर्श मिळले सुलभरी म्हणून गोतनादवा त्यामुळे याची शरणारविंद एक क्षणाक सावी करूक आमगेल कोट्यांतर लक्ष्मी यद्वांचया श्री रणाचरात करो केदनाई लक्ष्मी मिलियंस ऑफ लक्ष्मीस तने केदनाई लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानम तने केदनाई रक्तस्ताची तसल्या तुम्ही लक्ष्मी काही दुर्लभ जावन असेल तर चरणारविंदाचा स्पर्श कोणा मिळल्या बमणा मिळल्या काळिया मिळल्या म्हणून नागपत्नी पूछ पावनु दवालगी अपास अपास नमस्कार करताची तांगल कृतज्ञता समर्पण करताची त्यामुळे आमकां दिसीच केदना एक मनशाक तक कोणी एक सन्यासी संतान तक कोणी घरा आयल्यार जाल्यार तक मोग करचे चड तक कसले मॉल दिवचे चड तगल चेरुडुमाक तगल मोग्गाचे मोग केल्यारी तांकां भारी खुशी म्हणजे कोणी इस्कॉनाचे संत कोणी आयल्यारी तांचे जाल्यारी माताजी लगी तांगल माताजी मात्र देवस्थान वत्ताले म्हणून जाल्यारी तांगल बामणा आपोवन तांकां मात्र फट्टी मारल्यारी तांगले उलयल्यारी माताजी कनिकी खुशी इतक तंतंगल मंगल मोग्गाजन केदनाई चांग वाटे रेव का कृष्ण भक्ती येऊ का तंकई कृपी मळका दवाले संताले म्हणून पूर्जन आश असता इसे नागपत्नीक भारी संतोष के आमगल इतले वाईट जावनशील कालियाकी भारी कृपाळू तो कृष्ण ताने सुलभेरी तगल पय्याचे चरण कमलाचे स्पर्श दिले सुलभेरी स्पर्श दिले म्हणून तनी दवाक अपास अपास धन्यवाद अर्पण करताचे त्यामुळे दवाल चरण कमल पाद सेवन मेळचे भारी कष्ट मेळना पूर्वजन मेळना पाद सेवन दवाल तुमगल तिरुपती अंतू तिरुमला अंतू ते बालाजी ते एक रायशील पुढ पूर्ण नाव ऐकून असताना तोंडमान चक्रवर्ती म्हणून तोंडमान चक्रवर्ती म्हणे म्हणताची तोंडमान चक्रवर्ती तो भारी श्रेष्ठ भक्त बालाजीला दवाला नित्य उल्लेखिलो तुमगल द्रविड देश तमिळनाडातून आंध्र प्रदेशचे सगळे ताण राज्याडले ಕೊರ್ತಿಸಿಲ್ಲ कसले संशय असलेरी तन तिरुपती बालाजी लगी वचून दवाले संशय निಮ್ಮनु तगले मीटिंग कोरनेवनु मगिरी तगल राज्य चलोच कडेरी एक असुरु सिंहाद म्हणले एक असुरु राक्षसु तो तिरुमला द्रविड देशाक अटॅक करता मस्त जन भाग दिता तद्ना तक्क
युद्ध करू का ताका युद्ध करू कोणाली मितीन साधिना साक्षात तिरुपती बालाजी ना ताका शंखनी चक्र कान दिवचे चक्रनी गद कान दिवचे तोचनु अंत युद्ध करून ताका नाश करी तितल्या सलीका दवालो तितले श्रेष्ठ भक्त तोंडमान चक्रवर्ती त्या तोंडमान चक्रवर्ती तो केदनय रायु नित्य 108 कमल पुष्प भंगराच्या कमल पुष्प कोरून 108 कमल पुष्प दवा कोरून अर्पण करतीशिलो दवानं तागल्या पुजारीला सांगून ताजे माळ करून दवान ताजे माळ घेवचे जेवचे असचे दवा लागी ते अर्पण दवान स्वीकार करून घेवचे तर नित्य पळयता कोण तोंडमान चक्रवर्ती तागेले भंगराचे फूल दवान गळेर घालून घेतला माळ जावन जाल्यार सनसन्न मत्तेचे फुल असता तर मत्ते फूल देव तागेल्या चरणारविंदार दवरून असता तर तोंडमान चक्रवर्ती निमगिता दवा कोण तुका मत्तेचे फूल करून दिता सर आ भंगरा फूल करून दिवनी तू ते गळे घालता जाल्यार गोतस कोणाक तू प्रीती तुका कोण प्रीती पडा तू कोणाक मस्त सेवा दिवका म्हूण तुका इच्छस कोणालेर मस्त कृपी करका म्हूण तुका इच्छस ताका तू पादसेवन दिता तुका चरण कमलागी जाग दिता तसले भक्त कोण श्रेष्ठ भक्त कोण ताका तू पाया लगी ताका फूल घेवन पायेला दवरून घेवन तसले भक्त कोण म्हूण निमगिताना केदनाय तिरुपती बालाजी म्हणचे आता संच दिसना तो आमगेले भारी निकट भक्त सांगल्यार ताका खूश जायना ताका कोणाकय ताका नांव कळून म्हूण म्हणून केदनाय बालाजीने सांगून ताका पेटोवचे कडे मस्त दीस तशी जाता आसतना एक दीस तोंडमान चक्रवर्ती पळयता पाया लागी मस्त फुल्ल मत्तेचे दवरला ताका चढवना तोंडमान चक्रवर्ती का ताका कसले बेजार ना ताका फूल दवरनाचे म्हणून जरी असले श्रेष्ठ भक्त कोण ताका एक पण दर्शन घेवका म्हणून ताका एक आश त्या दिवचे कोण म्हणारी कुरुंबरच नंबी म्हणून एकलो बुडकुळ करतालो ताण बुडकुळने कोरून तरी वर्णल ಮತ್ತೆ ಅಂತೂ ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸ ಕೋರ್ನು ತಿರುಪತಿ ಬಾಲಾಜಿ ಕೇವನು ಅರ್ಪಣೆ ಕೊರ್ಚೆ ತಿರುಪತಿ ಬಾಲಾಜಿನ ತುಗಲ फुल्ला मत्ते फुल्लाक मत्ते फॉर्म्युलाक चढ तुगेल मोग्गा फॉर्म्युला आसा म्हणून घेवन तागेले चरण कमलारी दवरून घेवचे तशी तोंडमान चक्रवर्ती एक दिवस मस्त हर्ट करता कोण म्हणटा तसं श्रेष्ठ भक्ताल तो नाव संकाचीची ताका वचून म्हाका जे पाय दొరका म्हणून सांगताना कडे ताका वत्ता एक सांगता देव कुरुंबरच नंबी म्हणून म्हणजे श्रेष्ठ भक्त ताण दिवचे म्हाका भारी खुश होता तोंडमान चक्रवर्ती हर दिवस ताका घरा वचून कुटीरा वचून सांज ताका पोरणी कुटीर बुडकुळ करता तो ताका वचून साष्टांग प्रणाम करता रायू म्हणजे सांगता भारी श्रेष्ठ भक्त तू साक्षात देव आमगे भंगरा फूल सोणू तुगेल्या मत्ते फूल ताका पाया स्वीकार करून तुगेल ताण पाया चरण कमलार स्वीकार केला देवान आनी कसं जाव का लक्ष्मीच कष्टार म्हणजे तसं जाव तुका म्हणला तुगल तसं भक्ताल म्हाका आशीर्वाद जाव का म्हणून ताका नमस्कार करून वता कळता कुरुंबरच नंबीक कुरुंबरच नंबी सीधा येवन तिरुपती बालाजी जागी भारी बेजार करता कोपता भारी समुद्र जावन आशिल्ल्या एक व्यवहार भक्ताल्यान देवाल्या ओपून म्हणटा एक भक्ताल्यानी देवाल मध्ये आशिल्ल्या एक जीवात्मा आनी परमात्मा मध्ये आशिल्ले संबंध कशी एक बैलेल आनी बामणां मध्ये आशिल्ले संबंध म्हणजे जीवात्मा पुरय एक स्त्री तर परमात्मा मात्र परमपुरुष एक बामूण बैलेल मध्ये अंतू जल्लेले एक व्यवहारू कोणे भायरचे लगे सांगचेस मेगेल विषय तू सांगली नव्हता का भारी बेजार जाली म्हाका म्हणून सांगून आनी खंय जो कळता राया कळली म्हळ्यार सगळी गांवां कळता राय ताका पण सन्मान करता ताका माळ घालता ताका एक उन्नत जावन आशिल्ली दर्जा दिता ताका आस्थानांत पुराजन ताका नमस्कार करताची कीर्ती कंचना कामिनी कीर्ती भक्ताक 3 वस्तां कोणी कितने दूर भक्तू आणि कीर्ती येता कीर्ती आयल्या मागीर अहंकार सूर जाता दवाल शुद्ध मनान तू दवाल सेवा करू जायना म्हाका तसले जीवन नाका
आज इथे कृष्णाला बालाजीले तिरुपती बालाजीला मोग्गारी निष्कपटी जाऊन सेवे केला तू सांगून होता तुगल सेवे मिगल तिथले बहुशः मिगल सेवे शिला आणि विंगडा कोण ताने मिगल कीर्ती का आवा त्या कीर्तीचे आपास जंगलात पडची नका म्हणून सांगून दवाले दरक ते शरीर त्याग करत कुरुंबरचं नंबी ते श्रेष्ठ भक्त पळ्या तात्पर्य कसं म्हणाली तिथले मोग्गा भक्त दवाक त्यांनी दवानं त्याला पायाला दवरून घेऊच्या पादसेवना दवरून घेऊच्या त्या दवाला मोगू त्या आश्चर्य पावता संघ नागपत्नी तसं दुर्लभ जावनशील जागो लक्ष्मीक मेळण्यातील जागो लक्ष्मीक मेळण्यातील स्पर्श तू आमगेला बामणाक काळी आग दिल्या भारी कृपावंत जावा तू भारी कृपावंत तू म्हणून कृष्णाल विषय सांगताच याची तुमगल हन्नी गोपिका स्त्री कृष्णाला त्यांनी त्याच म्हणचे प्रणत देहि नाम पापकर्षणम तृणचरानुगम श्रीनिकेतनम फणिफणार्पितम् ते पदाम्बुजं तृणोकुचेषु नः क्रन्दिरच्छयम् प्रणतिदेहिनां पापकर्षणं दवा तुगले एक भक्तांगले कोणाले ಭಕ್ತಾಂಗಲ್ಲಿ ಪಾಪ ಹೊರಡ್ಡ ಪರ್ವತಕ್ಕೆ ಸುಮೇರು ಪರ್ವತಕ್ಕೆ ಹೊಡ ಯೋಜನೆ ಕಟ್ಲೆ ಹೊಡ पाप एक भक्ताला असलेली तुगल चरण कमलाचे एक धुळी कण पडल्या पुरो सगळेची पर्वत एक क्षण भितरी पिट्टी जाऊन पडता तिथले सामर्थ्य तिथले पवर तुगल चरण कमलाचे धुळीयर अस चरण चरानुगम चरण चर्चाल कोण चरण चर्चाल कोण गाय त्या गायेला अनुगम त्या गायेला मक्षीची कृष्ण भक्ती तृणचर अनुगम तर कोण गायेला अनुग जाऊन असं तसं तो कृष्णाला तुगल चरण कमल त्या गायेला मक्षी उचून काही पडता सगळे वृंदावनात पडत असं तसं तर धुळी पडेल वृंदावनाचे फणिफणार्पितम ते पदांबुजम तसल चरण कमलाचे वर्णन गोपिका स्त्री करतसच तृणचरानुगम दवाल प्रत्येक कडन दवान पायदवर कडन तुगल चैतन्य महाप्रभुच्या दिशीची सान नीलांबर चक्रवर्ती पडता लाज्जान सगळे घरा भितर सान चरडू सान पौली दवरनु ते ಹೆಜ್ಜೆ दवर मत्तस पूर कडेन ಹೆಜ್ಜೆ दवर कडेन त्या दवाल पयामुळाचे चिन्ह इले तंतु कसं पुरई पताके तंतु मीन गजाक हस्तेक नियंत्रण ಕೊಡುತ್ತ ಸಲೆ त्रिशूल रॉड अंकुश पद्म शंख चक्र पूर दवाल पयामुळांतू सुंदर रीतीने दवाल पयामुळ अंकित जाऊन असं जसं दिव्य पाद दवाल त्या पाद कोमल पाद घेऊन देव कसं करते वृंदावनांतू गयल मक्षी वत्तस मक्षी वत्ताची त्या इतक वत्ता त्या गायेला पायांत असेल धुळी दवाला अंगार पडची गोधुळी लग्न म्हणता आम्ही कृष्णान संजय फ्लूट वत्ताची कोळू वेणू वादन करताची पूरा गाय संजय वेळ सरी धावून येताना पूर धुळी वेर येता पुरा धुळी त्या धुळी पुरे कृष्णाला अंगार पोणू कृष्ण कळो कृष्ण मेघ श्यामल वर्णशी कृष्ण कसं येता दवो कृष्ण जाता पांडुरंग त्या पांडुरंग म्हणून तयार होतो पांडू बरी दवदवो कृष्ण पांडू म्हणून दव संस्कृतांत पांडुरंग म्हणून तयार होतो कृष्णाला दिशी तसल चरण कमल कृष्णाला तसल चरण कमलाचे पादसेवन त्या पादसेवनाक भारी महात्म्य दिलं मस्त महात्म्य दिलं पादसेवनाक पूराकडे ना आमगे देवस्थान अंतू आमगे भक्ती अंतू आमगे मूवमेंट अंतू डीटी वर्शिप कोरकाची रूप गोस्वामीना 5 विंगड प्रमुख अंग भक्तीचे संगीत अंतू मूर्तिरा श्रद्धया सेवनम
मूर्ती सेवे कोरकाची मूर्ती सेवे देवाल चरण कमल सेवे कोरका इतकी सेवे कोरका देवाल चरण कमल सेवे केला मात्र देवाल कृपे कमी पात्र जताची देवाल वेरी आमकां अन्योन्य संबंध येता देवाल वेरी लक्ष्मीने पाल चिरडीला वेरी भारी होड सेविते देवाल सेवे कोर म्हणल्यारी भारी होड सेवे तिरुपति नंबियार मुनिसिदेची रामानुजाचार्य गुरु कांचीपुरम अंतु तिरुपति नंबियार कांचीपूर्ण नंबी तिरुपति नंबियारान केदनाई देवाला पाय चिरुडूचे बैसून रात्री 9 गंटे म्हणताना जो 10 गंटे म्हणताना कितल्या वेळा रात्री शयनार्थी तरी देवाला बागेली बंद जाता देव कसं करता पुरातनी देवकुडपुरा देवाला भितरचे गर्भगुडीपुरा स्वच्छ कोरून परत दिव बंद जवळून रात्री बंद कोरून त्यातून बाहेर सरताना देवानं तिरुपति नंबियाराक धोरणू रंगनाथान श्रीरंग मानतो रंगनाथन धोरणू मक्षी देवाला मक्षी निपोंदवरच तिरुपति नंबियाराक निपोंदवरनु मगिर त्या पुजारी पूरा बागेली घालताना भितरचे बाग चिलकी घालचे रंगनाथन आणि त्यामगिरी मक्षी तुकुनु तिरुपति नंबियार काणू या देव निद्रेला पोझिशन असा या मगिर पाय चिरडी बैस उल्लो या आपण सगळं तगल पाय चिरडीची तगलगी उल्लोन बेस तिरुपति नंबियार लगी मगिरी रात्री मध्यरात्री 1.5-2 गंटे जाताना आणि ಸ್ವಲ್ಪ वेळ सकाळच्या मंगळारतीಗೆ जयनेताची म्हणताना मगिर भितरची चिरकी कांडवाना तू वस वगी वस म्हणून सांगून तक पेटवून बागेला कांदा पस्कितोच रंगनाथ स्वामी इतली खुशी देवा पादसेवन म्हणाले देवा पाय शिरडीताल म्हणाले तकाची तसल साय मगले हातात तुकून चुकून जमून प्रति महाराजू भागवतांतू वर्णन करता प्रार्थना करता भागवतांतू प्रार्थना करता कसं म्हणाली देवा तपस कोरनो देवाला प्रति महाराज एक लीला अवतार देवा तपस कोरनो देवा लगी वर निमगी म्हणताना तुला भक्ती सोड मग कसले नाक देवा म्हणून प्रार्थना करता जरी 2 वस्तू जाय मका कसं म्हणतात एक मका 10,000 कान देऊ का 10,000 कान देऊ का कथानक श्रवण करू का तुला कीर्तन ऐकूच्या का तुला सुंदर लीला ऐकूच्या का मका साधारण 10,000 1-2 कान पावना मग 10,000 कान देऊ का म्हणून एक प्रार्थना केली दोन्ही वर कसं निमित्त म्हणाली देवा तो आज एक मग प्रकट झाला मी जीवनाच्या उद्देशाने झाल्या जलरी हंगा प्रकट कोरनु जीवना उद्देश कंप्लीट कोरनु हंगा का आणि तो दिवचे मग तसं 10,000 कानू 10,000 कान देव म्हणता 10,000 कानू दिवचे जायनेतले कुणू तुगले 2 कन्ना खची 10,000 कन्नाच्या शक्ती प्रदान करता म्हणून देव जितर म्हणता आणि देव नामसंकीर्तन ऐकून तुगले दिव्य खाणे ऐकून भागवत विंगड श्रवण ग्रंथ श्रवण कोरनु आनंदारी आम्ही जीवन कोरनु मग खंडित असं तुगले धामाक वैकुंठ का येऊ का वैकुंठ येताना मक्का ते तुगले पादसेवने कोरका पादसेवन कोरची तसले भागी देऊ का पादसेवन कोरची तसले भागी देऊ का मात्र नाही मिगले एक कंडिशन असं जगज्जनन्याम जगदीश वैशसम स्यादेव यत्कर्मणिनः समीहितम कसं म्हणाली हे भगवंता हे दीनवत्सला आवती ಒಂದು पाय चिरडिताना ಕೆದ್ನಾಯ ಸೇವೆ ಕೋರ್ನಿಶ್ರೀ ಕೋಣ ಲಕ್ಷ್ಮಿ ಮಿತ ನಮ್ಮ ಗ್ರೂಪ್ ಆಗಲ್ಲ ಇನ್ವಿಟೇಷನ್ ಫೋಟೋ ಪಡೋಣ ಪುರಚಿ ಲಕ್ಷ್ಮಿ पादसेवन आचार्य लक्ष्मी लक्ष्मी केदनाय तुगेल पादसेवन कोरनस त पादसेवन करतेस लक्ष्मी तद्ने नाव नवे एक व्यक्ती पादसेवन करता तद् मक्कनी लक्ष्मी खंडित रडाय जाता आव करता म्हणून तद्न मात्र तू लक्ष्मी पक्ष घेऊच मिगेल पक्ष घेऊ का मिगल सर मग पादसेवन कोरतसल भागी देऊ का मिगल आता तुकुनु त पादसेवन भाग्य विंगड कोणाचे उचुनज्ज म्हणून प्रार्थना करताना देव हस्तके देवा भारी संतोष जाता तिथले म्हणे त्या पादसेवन म्हणाले अत्यंत श्रेष्ठ जाऊन असेल एक सेवा लक्ष्मी जे आचार्य
लक्ष्मी कैसल लक्ष्मी लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानम गोविंदमादि पुरुषम तमहम भजामि सहस्रांतर लक्ष्मी रक्तसके एक सेव करूक दबल एक पंत पाय चिरुडुचक एक पंत पाद सेवने करूक सहस्रार लक्ष्मी रक्तसच कित लक्ष्मी लक्ष्मी सहस्र शत म्हणजे कोट्यांतर लक्ष्मी मिलियन्स एंड ट्रिलियन्स ऑफ लक्ष्मीज विंगड विंगड वैकुंठ प्रत्येक वैकुंठांतू लक्षांतर कोट्यांतर लक्ष्मी असत आम्ही तमिळनाडाक श्री वैष्णवाच्या देवस्थानाक गेल्ल्यारी आमकां करेक्ट कळटा किश्तीत लक्ष्मी आसाची म्हणून एक एक देवस्थानाची लक्ष्मीक एक एक नाव असता कमलवल्ली पद्मवल्ली पेरुंदेवी तायार रंगनायकी रंगनाचियार मस्त मस्त नावाची विंगड विंगड लक्ष्मी असतात त्यांनी पूर्ण लक्ष्मी बिबिलाची मार मस्त लक्ष्मी पूरा मेलुकोटे गेल्यार पूरा विंगड विंगड लक्ष्मी पूरा दवाक नित्य सेवे करता पूरे पाद सेवनेचे नवविधा भक्तींतू पाद सेवनेचे आचार्य त्यांनी नववा तुम्ही ऐकून असताल ऑलरेडी नववा विधाच भक्ती का नव आचार्य सच श्री विष्णु श्रवणे परीक्षित भवत वैयासखी कीर्तने प्रह्लाद स्मरणे तदंग्रि भजने लक्ष्मी प्रतु पूजने अक्रूरस्त्वाभिवंदने कपिपतिर्दासेत सख्येर्जुनः सर्वस्वात्मनिवेदने बलिरभूत कृष्णाप्तिरीशां परम कौन कौन म्हणली विंगड विंगड श्रवणाक परीक्षित तुगल कीर्तनेक वैयासखी म्हणली शुकमुनी स्मरणेक प्रह्लादो तदंग्रि भजने पादसेवन करूक लक्ष्मी तुगल पूजनेक अर्चनेक पुरोतु वंदनेक अक्रूर दास्याक कपिपती म्हणली हनुमंतु सख्याक अर्जुनु आणि आत्मनिवेदनाक बलि महाराजु आणि पुरे विंगड विंगड नवविधा भक्तीचे आचार्य आणि पूरा पादसेवन आहे प्रत्येक जण पादसेवन आहे पूरा नवविधा शिक्षक एग्जाम्पल नववाक्य कोण एग्जाम्पल अस की अंबरीश महाराज नववाक्य पूरा नववे करता म्हणजे जरी कोणी करता म्हणजे जरी ते अंबरीश महाराज पूरा इंद्रियातकुनु प्रत्येक भक्ति कोर्नु नवविधा भक्ति प्रत्येक विधा भक्ति कोर्नु दवाक सेवे कोर्निशिलो सवै मनः कृष्ण पदारविंदयोः मन अंतु कृष्णाल चरणारविंद नित्य ध्यान कोर्नु वचांसि वैकुंठ गुणानुवर्णने जिब्बेंतु ते वैकुंठाल दवाले गुण वर्णन करते करो हरेर मंदिर मार्जनादिशु हत्ताना सुतितलं होड सगळे भूमंडला चक्रवर्ती जरी तो चंद्रवंशाची श्रेष्ठ रायो हत्तानाची मंदिर मार्जन कोर्नु पुरा कोर्नु तो स्वयं हत्तान सेवे करतिसलो स्वयं मनः कृष्ण पदारविंदयो वचांस वैकुंठ गुणानुवर्णने करो हरेर मंदिर मार्जनादिशु श्रुतिं चकाराच्युत सत्कतोदये कन्नन अच्युताद सत्कत एकदशिलो मुकुंदलिंगालय दर्शने दृशौ अम्मी श्रीकोर्का प्रत्येक अंगल ऋषिकेण ऋषिकेश सेवनम भक्तिरुत्तम प्रत्येक अंगल इंद्रिय दवाल सेवेक अर्पण जल मात्र भक्ती म्हणून घेता सकाच पादसेवनेचे बद अर्थ कसं आम्ही ಸ್ವಲ್ಪ वेळाने चर्चा करताच की आम्ही ते बद आमच्या जीवन अडवड कल्टिवेट करूयात त्या आम्ही आता ಸ್ವಲ್ಪ वेळाने ऐकताची तर अंबरीश महाराज कसं करतलो मुकुंद लिंगालय दर्शने दृशौ तद भृत्य गात्र स्पर्शेंग संगमम दवाल श्रीचरणाचे पाय शिरडून श्रीविग्रह पाय शिरडून हत्तान स्पर्शान दवाल नित्य सेवे करतलो ग्रहणं च तत्पाद सरोज सौरभे दवाल चरण कमल अर्पण केलेलं फूल उंगुनु आम्ही इस्कॉन अंते कदनाई दवाल चरण कमल तुळशी आणि दवाल चरण कमलाला इले त अत्तर दवाल परफ्यूम उंगोस दवाल चरण कमल किश दवाल चरण कमल पुरंबुळ कसला तान कुडगास दित्त कदना या करताना कदनाई विसरून जन ग्रहणं च तत्पाद सरोज सौरभे श्रीमत् तुलस्यां रसनां तदर्पिते दवाल तुळशी जिब्बेरदवरनु त जिब्बेचे याकडसलो एक पंत जिब्बेंतु गुणानुवर्णन कोरजल्ल अत जिब्बेंतु रुचि कसा पळेते असं तुळसी रुचि पळेते असं पादो हरेर क्षेत्र पदानुसर्पणे पयान दवाल हरि क्षेत्राक नामा मात्र वास करतसलो पादो हरे क्षेत्र पदानुसर्पणे
शिरम ऋषिकेश पदाभिवंदने मत्यंतवाग नमस्कार करतिसिलो कामं च दास्ये न तु काम कामनेया यथोत्तम श्लोक जनाश्रयार्तिः काम दवल आश तगल आसे दवा सेव कुछ मात्र आशे इसलिए रीति ना तगले यत्त उत्तम श्लोक जनाश्रयार्तिः तगल रीति दवाल भक्तांक वैष्णवांक सेव कुछ तगल भक्ति त्या नवविधा भक्ति चे कंक्लूजन उपसंहार्य प्रपादो नवविधा भक्ति चे पाद सेवन बरेतच समणारी पाद सेवन में करता ना त्या निजावन पाद सेवन मला कसं दवाल विंगड विंगड पाद मला कसं दवाल चरण कमल कसं दवाल मोग्गाजन तदीय दवाल मोग्गाजन दवाल चरण कमल मला कसं म्हणाली दवाल मोग्गा वस्तु मोग्गाजन यमुने गंगे दसल नयसपुर मायापुर वृंदावनादि दिव्य जगन्नाथपुरी द्वारका मथुरा असल धाम सुपुर दवाल वैष्णव भक्त सची अजी पूरा गायस तुळसस अजी पूरा सेव कुर्चे त्या पाद दवाल पूर त्या पाद सेवन त्या केल्यार दवाल प्रोपाद बरयताच भावार्थात परपरटंत या हज सेव केल्यारी तदीय उपासना म्हणता का वैष्णवाल सेवेक अजी पूरा सेवेक वैष्णवांगले गय्येले तुलसीले गंगेले यमुनेले धामाचे अंगल पूरा सावी केलरी तदना जावन पाद सेवन जत्तंगल जावन पाद सेवन जत्ता नम्मळ हन्नीपुर आसले मात्र दवाल पाद सेवन नित्य चलता पाद सेवन म्हणरी अंग पूरा सावी कोरका इतक तदीय उपासना आराधनानां सर्वेषां विष्णोराराधनं परं तस्मात् परतरं देवी तदीयानां समर्चनम् कोण सांगचे शिवान पार्वती सांगचे हे देवी पुराचके उन्नत जावनशील आराधने श्रेष्ठ समजावनशील आराधने कंचे म्हणरी त्या विष्णोराराधनं परं विष्णु आराधने कोरचे अಲ್ಲರಿ तज्जगे श्रेष्ठ समजावनशील आराधने कसं म्हणरी तस्मात् परतरम देवी तदीयानां समर्चनम तगल तदीय उपासना तगल मोग्गाजनाल आराधने कोरचे गायमळ दवा जीव पंचप्राण तुळशीमळ दवा जीव मायापुर वृंदावन जगन्नाथपुरी मळ दवा जीव वैष्णवमळ दवा प्राण अंक पूरा मी साहेब कोरचे त दवा अकली जावनु प्रीतिक पात्र जाव का अमिता बद पाद सेवन दत्ता ये पद पाद सेवन देता बद अंबरीश महाराज नवविध भक्ति किश केलेला तिश तसल नवविध भक्ति अंगल जाता अंबरीश महाराज नवविध भक्ति कसल नमने केली म्हणरी तगल बद जीवनाचे यशस्ताची कीर्तिताची सक्सेसताची समारी तान कोरनो साक्षात देवाल सुदर्शन तक रक्षण येले दुर्वास मुनि साधारण संत नहीं जनरी तगलेद्राक रक्षण येव का मुनि जरा पूरता कहाणी गोतस किसी दुर्वास अंबरीश महाराजाना उपास कोरनु निर्जल एकादशी अंबरीश महाराजाला जीवनाचे एक पण ताईल तिथलं जीवन अंत त्यांनी पुढे काल त्रेतायुगा जन त्रेता पुढे श्रद्धे रायकया त्रेतायुगा जनानंतू मस्त तंक आयुष 10,000 वर्ष आयुष त्रेतायुगा जनाक तर त्रेतायुगा 10,000 वर्ष आयुष अंतू एक पंत तगल जीवन अंतू अंबरीश महाराजाक भारी एक स्पेशल एकादशी मिळता भारी स्पेशल एकादशी त्या एकादशी निर्जल कोरकाची मला एक भावनेंतू तो निर्जल व्रत धोरणू त्या पारण करताना दुर्वास मुनीने आणतिले तक क्रोधित जावनु मगिरी किशी सुदर्शन चक्र तक रक्षण येता मला काणी पूर्ण गोतस जरी यम्यंगा श्रद्धे रेखुका विषय कसा म्हणरी त्या अंबरीश महाराज जीवनांतही एक पंत येईल तसं एकादशी तसं योगू तसं मुहूर्त पायतस त्रिस्प्रशा व्यांजली महाद्वादशी म्हणतात पाहिजे मोहिनी एकादशी पायी वैष्णव कॅलेंडर प्रकार अरे पंचांग प्रकार तसं योगू अंबरीश महाराज तसं येऊच तसं योगू तसं तातन उपवास केलेला तसं योग पायतस शेल्जगन पायचे दिसू राजनम्मी कोण करनाची करताले दलित आमगल साधन आमगल भक्ति आमगल नामस्मरण आमगल दवाल ग्रंथ वाच तसल चेड कोरका पायची दिसू कोण करनाची दलित समय पायी जप करताची दवाल सेवे ಅಂತ मी कड़का उपवास करने उपवास कोरका आमगल रीतिंतु
तंदुल खायनाशी असं पुरा निर्जल केलं भारी उत्तम जायनतले कपंत कोरू जायना आमका निर्जल करण्यातले खाली दूध पिऊन देशी गायले वेद लक्षण गायल दूध मिळेल दूध पिऊन त्यानंतरी खाली फळ खाऊन फलाहार करून त्यानंतरी केवल नॉन ग्रेन प्रसाद म्हणतात द्विदळ धान्य खायनाशी शिजेल खायनाशी कसली एक रीतीरी आमक भक्ती करू का सहाय देवची एकादशी व्रताचरण पाय करू का चीची पायची शास्त्रा भरायला पायची एक दिवस इथं केलं म्हणजे अंबरीश महाराजानं पाय एक दिवस एकादशी केल्यारी पायची योग मेळताना पायची तसला त्रिस्पृशा व्यांजली महाद्वादशी पाय पायची दिवस एकादशी असं उदयारी द्वादशी असं पर उदय म्हणजे बिदर त्रयोदशी असं एकादशी द्वादशी त्रयोदशी ते त्रिस्पृशा द्वादशी एक येता व्यांजली महाद्वादशी केलं पण देता त्रिस्पृशा व्यांजली महाद्वादशी तिन्ही ओटू येऊची म्हणून भारी योग मिळतात आमच्या पूर्वजांना सौभाग्य आणतो शास्त्रा बरेला असंच दिवस येताना कोण अंबरीश महाराजांनी निर्जल केली तक म्हणता दिवस प्रत्येक जाऊन क्रमार पारण करू का म्हणा आशीची कसं केलेलं म्हणारी पाहिजे एक दिवस पाहिजे तसं एकादशी एक दिवस एकादशी व्रत केल्यारी 10,000 एकादशी केलेलं व्रताचे फल असते 10,000 एकादशी केलेलं फल एक दिवस एकादशी कोणी कोण सजशल्य कोण कोण कोणी अज्जय लाभ सोनकाची पाय एकादशी तुम कसले हेल्प जाव का एकादशी कोरची विषयारी म्हणजे अरी तुमका हेल्प करताल जैन असाची आम्ही सहाय्य करू येतं की शिकवली येते एकादशी कशा कोर का त्यांची त्यांची रीती आहारात कशी आगी येतं पुरा तुम्ही ऑलरेडी ऐकला मस्त गव्हर्नर प्रभू असाची मस्त जनाचे विषय उरलेलं असं तशी दैकूर्ण मात्र पाय करू का प्रयत्न करायचे प्रत्येक करू प्रयत्न करा तसं व्यांजली महाद्वादशी केल्यारी खंडितम का त्रिस्पृशा व्यांजली महाद्वादशी आचरण आम्ही केल्यारी खंडितम का अंबरीश महाराज देवरी नवविध भक्तींतू खंडितम का यशस्సు मिळता कीर्ती मिळता आमका भक्त पाहिजे दिवस आम्ही कितले तिथल्या दवाल सेवे दवाल भक्ताल सेवे वैष्णवाल सेवे गौमातेल सेवे तुळसील सेवे या करतच काय त्यामुळे त्याच बद पाद सेवन तदीय उपासना दवाल भक्ताल सेवेच दवाल पाद सेवन दवा बारीक उशी तकाल भक्त ना म्हणजे देवना तकाल भक्त कोण दवाल पाद सेवन करताची तसल जन ना म्हणजे जरी देवते ना दवा कुशी ना दवाल भक्त काही गाय ना की ते देवना काही तुळस ना की ते देवना काही वैष्णव नाच की ते देवना तो नमगेले कांचीपुरा मानतो एक पंता भार आळवार असायचे पुरा श्री संप्रदायातला आळवार म्हणतात ಆಳಬಂದಾರ म्हणतात म्हणजे ಆಳಕ್ಕೆ ಹೋದವರು ಭಕ್ತಿಚ ಡಪ್ತಾ ಚಮಕಲ ಹೇಳ್ತಂದೆ ಮುಳ ಆಳವಾರ ಮುಡಿಸ್ತಾರೆ ಪೂರ ವಿಂಗಡ ವಿಂಗಡ ಅವತಾರ ಭಾರ ಆಳವಾರ ಸಚ್ பொய்கை ஆழ்வார ಭೂತತ್ತ ಆಳ್ವಾರ ಪೇಯ ಆಳ್ವಾರ ತಿರುಮಳಿಸೆ ಆಳ್ವಾರ ನಮ್ಮಾಳ್ವಾರ ಮುದುರಕವಿ ಆಳ್ವಾರ ಪೆರಿಯ ಆಳ್ವಾರ ಆಂಡಾಳ ಕುಲಶೇಖರ ಆಳ್ವಾರ ತಿರುಪ್ಪನ ಆಳ್ವಾರ आणि तुमगला तोंडर अडिपुडी आळवार तिरुमंगे आळवार असं म्हणजे भार आळवार पूर्ण जन दवाला परिकर अवतारू इथं त्यांनी अवतार इल्यामुळे काणे असतं विश्वकर्माला हंगेल काणे मग पोयगे आळवारू दवाला पांचजन्याचे अवतारू भूतत्त आळवारू दवाला गदा कौमुदकी गदा अवतारू पेय आळवारू दवाला ನಂದಕ ಖಡ್ಗ ಅವತಾರು ತಿರುಮಳಿಸೆ ಆಳ್ವಾರ್ ದವಾಲ್ ಸುದರ್ಶನ ಚಕ್ರ ಅವತಾರು ಮಧುರಕವಿ ಆಳ್ವಾರ್ ಗರುಡ ಅವತಾರು ನಮ್ಮಾಳ್ವಾರ್ ದವಾಲ್ ಚಪ್ಪಲ ಶತಾರಿ ಪಾದುಕೆ ಅವತಾರು ಪೆರಿಯ ಆಳ್ವಾರ್ ದವಾಲ ರಥಾಚ ಅವತಾರು ಆಂಡಾಳ ಗೋದಾದೇವಿ म्हणतात ती लक्ष्मीला अवतारू कुलशेखर आळवार तुम्ही दवाला कौस्तुभ मुकुंदमाला स्तोत्र बरेल दवाला कौस्तुभमणी अवतारू ತಿರುಮಂಗೈ ಆಳ್ವಾರ್ तुम्ही दवाल शार्ंग बिल्लू दवाल बिल्लू कसं सज्ज अवतारू तुम्हाला तिरुप्पन आळवार दवाल माळ माळे अवतार तुम्हाला वनमाले म्हणता मी दवाल तज्ज अवतार जशी प्रत्येक आळवार इथले अवतार तंतु तिरुमळीचे आळवार सांगतात मग गुडगा असेल तिरुमळीचे आळवारू त्यांनी सुदर्शन चक्र अवतार भारी श्रेष्ठ आळवारू त्यांनी सशरीर समाधी घेतलेलं त्यांनी जपा बशिलेच आज जे कांचीपुरा मानतो तंगल यास
समाधेस बैसून श्वास कितली दीर्घ म्हणारी त्यांनी बैसून जपा बशिलेच जपा बैसून शिष्यान पुरा पळयताना त्यांना श्वास काणाची म्हणून स्वामी जल्ल्या गुरु जल्ल्या म्हणून तांगल वेरी इट्टिಗೆ पुरा ಬಂದನು ಹೊಡ समाधि ಬಂತಾಚ್ पुरा ಬಂದ ನಂತರ ಬಿತರ ತಕೊಂಡ ಶಬ್ದ ಬಾಬ್ ಮರ್ತದೆ ಏ ಕಾಂಡ್ರ ಬಂದ ಕಲ್ವೇರಿ ओ स्वामी जैसे संत काढू येतात नका नका दवा इच्छे अवंगा बिसून जप करता आणि लास्ट ते असं लास्ट कल्कीने अवतार येताना बाहेर येऊन कल्की स्तुती कोरता चंद पडून वगैरे हवं दवाला धाम आवडता म्हणून आजी के तनी असं आजी के मस्त जे ना तांगले उल्लेताच तन्नीची आमगेला जियर रंगनाथ स्वामीला श्रीरंगम जियर तन्नीची आदेश दिला ಗೋಪುರ ಬಂದು 1976 ಅಂತ ಮಸ್ತ್ ಪೂಡಿನ 40 ವರ್ಷ ಪೂಡೆ ತನ್ನಿಚ್ಚಿ ಉಲ್ಲೋನು ಆದೇಶದಿಲ್ಲ ಉಂಗಲ ಆಳ್ವಾರಲಗಿ ಆಚಾರ್ಯಂಗಲ ಪ್ರಮಿ ಉಲ್ಲೋಯತ ರಾಮಿರ್ ಉಲ್ಲೋಯತ ಮಧ್ವಾಚಾರ್ಯ ವ್ಯಾಸದೇವಾಲಯ ಉಚ್ಚನು ಉಲ್ಲೋನೆ ತಿಸಿಲೆಚ್ ತಿಸಿ जे तिरुमलीचे आळबार तगलेक साहेब वर्षासलेक शिष्य असता तगल नाम कण्णीकण्णन तो कण्णीकण्णन तक्क तगल साहेब करू हेल्प करू एक मंतार बेलमेन शेत असता तिडे येऊन ते चोंबा तगल्या बुडकुळे उद्दा बरचे अभिषेकाक पुरा फूट कोण दवरचे फूल आणि दिवचे या पुरा संसदने साहेब करचे भारी म्हणता रे ते कुठं जायना साहेब करू जायना कुर्ता दुखता या पुढं कण्णीकण्णना भारी बेजार जात कण्णीकण्णन पुढं बेजार जाऊन म्हणता तू भारी कष्ट पावतो मग साहेब करू का तुका इथल्या या प्रायाने इथले कसले कष्ट बघून साहेब करता तू एक काम करी म्हणून ते लांग आपण तू युवती जाऊन यौवनावस्थे येऊन तू साहेब करे म्हणून आपल्याला कुठले ती भारी चंद युवकी जाते का युवकी जाऊन भारी श्रद्धे अनेक श्रद्धेरी सेवे करता कारण तपस्या बलाक चंद चल्ली जाऊन चंद रुपारी साहेब करता अशी साहेब करते असताना इथली चंद म्हणारी तिकडे पुरात गावान तू तिकडे विषय सुद्धी पावता त्या गावार आहे एक पल्लवार आयु तर पल्लवार आयु तिका अपयता असताना आपण तिकडे सौंदर्य पडून त्या भारी मन तिकडे रोलवत आणि तिकडे वार्डिक करून घेत वार्डिक जाऊन तिशी मस्त बरस ಸ್ವಲ್ಪ बरस येताना राय एक प्राय येतस राय मंतार येतस राणी मात्र मंतार जायना पण तिका आपण निमगीता कसं विलावरी तू कित्त मात्र मंतारपण आहे ना म्हणतार तसं म्हणतात ती काय ना म्हणतात संकाचीच पण ऑत्ताय करतात राय ना ती म्हणता इशी शिमिगल गूर असाची कण्णीकण्णनी तिरुमलीचे आळवार तर आ बदल जाऊन मंतार जाऊन शिल्पूड मग त्यांनी चिर यौवन दिला मग आशीर्वाद दिला म्हणताना राय बुद्धी वाढ जात अरे म्हणतो हो तू सांगले मग कितली काळ पुढे सांगल्या पुरुषीला आवकीच्या मग यौवन येईल रे राज्य मग येत ना काही मग सुखा तुझी सुख मस्त वर्षाक मग तर ऐश्वरी भोग पुरी येता म्हणून सांगून पेटेता कण्णीकण्णन अपयच मिगेला असताना मग उल्लोचा असता कण्णीकण्णन येता असताना असं सांगता पूर्जा राय सांगता मिगेल विषय दोन्ही पद म्हण मिगेल विषय दोन स्तुती करी म्हणता रायांक पुरे अभ्यास कण्णीकण्णन म्हणता हा व्यक्तीलेच स्तुती करचे लोकाचे राय कोण अस चक्रवर्ती कोण अस कृष्ण तागेले मात्र स्तुती करचे तुका तसं मस्त राय येयल्याची गेलेच स्तुती करवचा ना दवाला मात्र स्तुती करचे म्हणताना खूप येत रायाक आणि सांगता पण असले विषय सांगतावा तू शिष्य मिगेल बायल्या का तू काय केलेलं असं यौवन दिलेलं असं मका यौवन देऊ का आत्ता देऊ का म्हणताना आम्ही काही मिगेल्या प्रदर्शन करू शक्तीच केलेलं नाही त्या समयात तिकडे खरं जागृत झालं ती यौवन जाऊन गेले त्यापुढे मी लता पण जाय ना म्हणताना ओपत्र तिथला अहंकार होतो का तुगल तसं जन मिगेला ऐकण्यातील जन मग मिगेल राज्य नका आत्ता सांगतो कोण म्हणता म्हणजे राज्य सोडून बहिष्कार करता राज्यात संतांक कसली फरक पडणार कसले व्यत्यास पडणार नमस्कार करता वत्ता कण्णीकण्णन पोचून तगले गुरुला म्हणता तिरुमली आळवार लगी गुरु तुम्हाला मस्त सेवे केला चार्जर आडदेवा मस्त तुम्हाला सेवे केला इथले काळ म्हणजे बत्त म्हणताना काही बत्त तू म्हणजे असेल विषय पोरं सांगता ओहो इश्य विषय तू बत्त म्हणजे कण्णीकण्णन नाव कसं लिहांगा अव येता म्हणता तिरुमली आळवार बाहेर सरता कोण बाहेर सरता कण्णीकण्णन बाहेर सरता त्या गुरु तिरुमली आळवार बाहेर पुरा समा ऐकू का तुम्ही पुढे जण तिरुमली आळवार बाहेर सरता कण्णीकण्णन सरता बाहेर सरताना केदनाय साहेब गुरुची देव येतोच कार्य पेरुमाळ कंचीपुरम म्हणतो पस्तीस नव्वद पुढे नसताले येतोच येत उत्कारी की सांगते की तिश कोण दाखयतालो म्हणून सಣ್ಣ तमिळ ಅಂತೂ
சொன்னவண்ண செய்த பெருமாள் संगे वेरी कोण दाखयतालो ताका उचित म्हणटा पेरुमाळ बसते काल तुका सावी केला ಅವತ್ತ ಸಿತ ಅವತ್ತ ಶಿಶ್ ಜಲ್ಲ कन्निकणन वत्ता शिष्य मग तांबळा भारी प्रीती आम्ही वत्ता केला ओटू त्यांना हो कसं म्हणता हेचोच कार्य पेरुमाळ तुम्ही दोघ जण वत्ता आम्हाला बेसन कसं करचा बेसन वैष्णवांना असेल देवराप्पाना बेसन कसं करचा आम्ही वत्ता म्हणून देव उठून बाहेर सरत देव खंयचे वेळ निदला अनंत शेषावेळ अनंत म्हणता स्वामी मखे घेऊन वसा मग सोडवूच नका चंद कोणता अनंत निदल फोल्ड करता एक हक्के मुळे हंतुळ घेऊन गेल्या वेळी हक्के मुळे हंतुळ दोरनु बाहेर सरता कोण पुरे कन्निकಣ್ಣನ ತಿರುಮಲೇಶ ಆಳ್ವಾರ अनंतू याचोच कार्य पेरुमाळ हन्ने बाहेर सरताना त्या गावाचे क्षेत्राधिपती एकांबरेश्वर शिव एकांबरेश्वर म्हणता स्वामी तुम्ही वत्तसची तुम्ही वत्त नाव कसं करचा आवय येता एकांबरेश्वर बाहेर सरता ताका नंदी बाहेर सरता इतले म्हणताना कांचीपुरमाचे आंब कोण कांची मीनाक्षी ते म्हणता स्वामी तुम्ही वत्ता नाव कसं करचा आवय येता हन्ने बाहेर सरता म्हणताना गणपती असं गणपती हॉड फेमस देवस्थान गणपती बाहेर सरता इतले म्हणताना पुरा देवाचे क्षेत्राधिपती क्षेत्रपाल दिक्पालक पुरा बाहेर सरताच इतले म्हणताना सूर्य चंद्र म्हणताची लोकांना संतदाय गावांतो वैष्णवना क्षेत्राधिपतीना क्षेत्रपालना दिक्पालकना साक्षात देवना मेरा मेरा बुन कसं करच्या आम्ही वत्ताचे म्हणून चंद्रनी सूर्य वत्ताच ते सकाळी उठवून पुरा वचून विंगड गावात असं चंपून याला कन्निकणन असं तिरुमळेश आळवार असं मग याचोच कार्य पेरुमाळ असं ताका खाक्केरी हंतुळश अनंत असं तुगेले एकांबरेश्वर असं कांची मीनाक्षी असं तुगेले पूर मक्षी पूर संत आणि चंद्र सूर्य समेत पूर वत्तच हर दिवस सकाळी राजा नोट पळताना सगळे राज्य कोणीना सूर्योदय जायना चंद्रोदयना कोणीना म्हणतात कसं म्हणताना ताका गुप्तचरांक परत पेटयता खंय वसा कसं म्हणून सदून काढायचे म्हणटा ताचे परत सांगताची पूरा चमकल्याची गावाक देव कोणेय ना जे देवस्थानान तो म्हणताना तो देवाला प्रार्थना करता दोडचे मी रडता वाग माफ करता तुम्ही पुरा याची कोणेय रब्बा नावा आणि धावून वचून तुका पयार पडता हेचोच कार्य पेरुमाळाला पयार पडता देखोरनु मग माफ कर येऊ का म्हणताना हेचोच कार्य पेरुमाळ म्हणता मग काय ना तू कन्निकणनाला सांगितलं तागले उरले म्हणताना देखोर येऊ का म्हणताना कन्निकणन बाहेर सोडून वापस येता तागले मग शिची तिरुमळेश आळवारू पुरे पेरुमाळ चंद्र सूर्य पुरे येऊन अपास येऊन त्या खक्केर शिले अनंत घेऊन अनंत शेष असं घेऊन येताना पुरा येऊन येताना देवाला प्रार्थना करता जेव्हा तुला सेवे समय झाले दे कोण मग घेऊ का भक्ती प्रभार राखतेस देवस्थाना बाहेर देवना भितरी देवना कोण मग तुम्ही स्थान ग्रहण करू का तुमका आरती करू तुम्हाला दर्शन घेऊच्या भक्तांका म्हणताना गडबडी देवनु देव निदता ना की नाही पूर देव तुम्ही पडेला देवाला तोंड एकाड असता पाय तकाड असता आजिके येतोच कार्य पेरुमाळ मात्र एका देव नेताना गडबडी का एकाडे घालता हंतुळू गाल एकाडे तोंड देवाला एकाडे पायू आजिके देव उठायला म्हणून पळताना कळता अशी पादसेवने करताला आणि दबाला पादसेवने तदिया देवाला पादाच्या स्थानार असेल तर भक्त वैष्णवाक सोडू देव नाकी वचन वैष्णवाक सोडू देवाक रब बुजायना तर दबाला विशेषते वैशिष्ट्यते दवाक नाही तगल भक्ताला साहेब तगल मोग्गाचल साहेब गयेल साहेब तुळशील साहेब धामा साहेब म्हणत भारी प्रीती शेल्कोनु श्री गुरु चरण पद्म केवल भक्ति सद्म त्या गुरु चरणार काय केवल तगल मेरे भक्ति असला पूरम का बंदो मोही सावधान माते त्या गुरु चरण कमला वेरी हमक भक्ति असलेली दवाल पादसेवन केला वेरीच दवाल पादसेवन आम्ही कोरका केला मात्र वंदे महापुरुष ते चरणारविंदम तका दवाल चरणारविंदाचे सेवने विषय अंग नवयोगेंद्र सांगताचे चैतन्य महाप्रभू विषय चैतन्य महाप्रभू म्हणजे साक्षात कृष्णाक रामाक चैतन्य महाप्रभू कसले व्यत्यास ना तसले चैतन्य महाप्रभूले चरणारविंदाचे वर्णन मस्त केलं सार्वभौम भट्टाचार्य शास्त्रांचं पुरा मस्त केलेलं असं त्या हरिनाम संकीर्तने मुखांतर त्यांनी लोकांतू चैतन्य महाप्रभूने कृष्णानं पुराकडे वांटका दवाल नाव म्हणून उद्देशात देऊन त्या हरिनाम संकीर्तन प्रचार केलेला तसल चैतन्य महाप्रभू तसल आमगे गुरु प्रोपादानं चैतन्य महाप्रभूने हळल्या भारतात हळल्या सगळे विश्वाक त्या प्रचार केलेलं असं तसल प्रोपादाला आमगे आचार्याला वैष्णवाला पुरा साहेब कुरचे भाग्य आम्ही केदना काही सोडून
केन्नाय तसल भाग्य पादसेवने कुर्च भाग्य तगल साहेब कुर्च भाग्य तगल वैष्णवाल गयेल तुलसी साहेब कुर्च भाग्य केन्नाय देव ಒದಗಿಸಿದಿವೋ ಕೆದ್ನಾಕ ತಗಲ್ ಚರಣ ಕಮಲಾಚ ಆಶ್ರಯ ತಕೊಂಡು तीर्थास्पदम शिव विरिंचिनुतम शरण्यम शिवाकई आणि विरिंची कोणाक ब्रह्माकई आश्रय दवाल चरण कमल तसं चरण कमल आश्रय नमक असलेली भक्तांगल्या वैष्णवाल्या दवाल चरण कमल आश्रय नम असलेली आम केदनाकई सेफ जावन शेत सुरक्षित जावन शेत की एक हावसूल्या दृष्टीच्या भितरी एक हावस वासरीन काम करताना एक दॉल तिकडे कुकरावेरी एक दॉल चरडावेरी चरड बाहेर खेळतस चरडा वेळ तक दौड़ केदना वचन चरडाना हौसूल दौड़े सर्वेलन्स रडार सोड बाहेर वचनतलरी चरड केदने सुरक्षित चरडा कसले जायना तशी चम केदने तत्तवळ देवस्थान वचनो संताल एद्रा वचनो गयेल एद्रा वचनो तुळसी एद्रा वचनो तंगल दौड़े का तंगल दृष्टि कमी पात्र जावक तंगल दृष्टि एद्रा आम्ही असलेली तंगल पादक चरणाचे कमलाचे तज चित्रछाया आम्ही असलेली आम्ही केदने सुरक्षित जावन असल्याची तंगल चरण कमलाचा आश्रय गुरु चरण कमलावे आश्रय आमगल मत्ते वेतून केदने वचन जावो केदनाय आमगल आमक तंगल सहाय करत असेल भाग्य नित्य निरंतर मेळो म्हणून दवालगी गुरु लगी प्रोपाद लगी प्रार्थना करताची कसं की मग गोत्त असेल मटाक आवर्त करून घेतले मटाक संगू का प्रयत्न केलेला असले चुकी जाऊन असलेली असेल पुरा वैष्णवानं मी गेल्या गुरु महाराजानं शिल प्रोपादानं आणि देवान कोण क्षमी कोर का म्हणून पूर जायला प्रार्थना करताची अपराध सहस्राणी क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। श्री श्री वेणुगोपाल भगवान की, श्री श्री चैतन्य महाप्रभु की, श्रील प्रभुपाद।